तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली। वेंगुर्ला येथील तीर्थक्षेत्र श्रीदेव सागरेश्वराचं भाविकांनी दर्शन घेतलं। तर दर्शन घेऊनच नंतर सागरेश्वर समुद्र किनाऱ्यावर फेरफटकाही मारला। आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी घेतलेला हा आढावा। श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि या निमित्त वेंगुर्ल्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जाणारं वेंगुर्ला येथील सागरेश्वर मंदिराच्या ठिकाणी मी आहे आणि आज पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे या ठिकाणी श्रीदेव सागरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत। सकाळपासून भाविकांनी दर्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे सागरेश्वराचं आणि आज संध्याकाळी सागरेश्वराचं दर्शन त्याचप्रमाणे एक समुद्र किनाऱ्यावरती सुद्धा फेरफटका भाविक मारत आहेत, त्याच्यामुळे बरीचशी गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत। बरेच भाविक आहेत मंदिरामध्ये आणि मंदिर आपण सागरेश्वराचं दर्शनसुद्धा मी आपल्याला देणार आहे। मात्र आज पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये शंकराची भक्ती केली जाते आणि विष्णू ही देवता निद्रावस्थेत असल्यामुळे शंकराची भक्ती या श्रावण महिन्यात केली जाते आणि बरेचसे भाविक या श्रावण महिन्यात सोमवार असेल किंवा पूर्ण श्रावण महिन्यात अनेक जी शंकराची देवस्थानं असतात त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतात। माझ्या मागे श्री सागरेश्वर देवस्थान आहे, आपण त्या ठिकाणी श्री सागरेश्वराचं दर्शन घेऊयात। मी आता सागरेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे पहिला श्रावण सोमवार आपण बघू शकतात भाविकांची गर्दी आहे आणि भाविकांनी रांगा लावलेल्या आहेत श्री सागरेश्वराच्या दर्शनासाठी। बेलपत्र असतील किंवा केळी नारळ सागरेश्वराला अर्पण केला जातो आहे आणि यानंतर जे भाविक आहेत ते मागेच जे तीर्थक्षेत्र आहे आपलं म्हणजे सागरेश्वर त्या ठिकाणी सुद्धा फेरफटका मारण्यासाठी जात आहेत। आपल्यासोबत या मंदिराचे पुजारी आहेत भटजी, आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात। नमस्कार, आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि भाविकांची गर्दी होते दर्शनासाठी, काय सांगाल? म्हणजे दरवर्षी श्रावण सोमवारमध्ये इथे गर्दी असते, भाविक बरेच येतात। आज जरा थोडी कमी आहे नागपंचमी असल्यामुळे, पण पुढच्या सोमवारपासून असेल बरी। सकाळी इथे लघुरुद्र आणि बऱ्यापैकी असतात भरपूर आणि पाऊस कमी असला की गर्दी भरपूर असते।
एक तीर्थक्षेत्र आहे, पवित्र तीर्थक्षेत्र सागरेश्वर. काय सांगाल याबद्दल? कशा प्रकारे याची आख्यायिका असेल किंवा काय? आख्यायिका म्हणजे हे स्वयंभू मंदिर आहे आणि फार पुरातन 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी नारायणबदीचे पिंडी श्राद्ध इतर सर्व कार्यक्रम होतात वर्षभरात. आणि महोदय म्हणून जो कार्यक्रम असतो 3 वर्षांनी तो फार मोठा होतो इथे. आणि श्रावण सोमवारी सुद्धा गर्दी असते आणि शिवरात्रीचा कार्यक्रम होतो. श्री सागरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर मागे जे आपण सागरेश्वर जो समुद्रकिनारा आहे त्या ठिकाणी सुद्धा भाविक जात आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा फेरफटका मारत आहेत. पर्यटन स्थळ आहे त्यामुळे आपण त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत, त्या ठिकाणचे दृश्यसुद्धा दाखवणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.